मित्रांनो नमस्कार, या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत सहाय्यक कक्ष अधिकारी याची जी 14 डिसेंबर 2022 जी परीक्षा झालेली आहे त्याची फर्स्ट की आलेली आहे, अजून सेकंड की यायची आहे. काय तुम्ही ज्या काही सजेशन पाठवले असतील त्यानुसार काय येईल सजेशन ते आपण नंतर बघू, त्याची फायनल की काय असेल, त्यावेळेला या प्रश्नपत्रिकांच्या उत्तर जी काही तिकडे करेक्शन केली जातील त्यावेळेला तुम्हाला याच्या खाली त्याचं काय बाबा चेंज झालंय का कॅन्सल झालंय काय ते मिळेल. आत्ता माझ्यासमोर जी काही आन्सर की आहे त्या आन्सर कीनुसार याच्यामधले कुठले प्रश्न आपण बरोबर आहेत नाही आहेत तेही बघायचे आहे, कॅन्सल होण्याची शक्यता असलेले प्रश्न कुठले आहेत तेही आपण बघूया, आणि काय एक्झॅक्टली हे प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे ते आपल्याला बघायचं आहे. ओके, चल सगळ्यात पहिल्यांदा बघा ही सहाय्यक कक्ष अधिकारी ही 14 डिसेंबरला झालेली जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये सगळ्यात महत्वाचे काय काय आपल्याला घटक याच्यामध्ये आलेले आहेत ते सगळ्यात पहिल्यांदा आपण बघू. जसं याच्यामध्ये तुम्हाला ग्रामर आहे ते 10 मार्काचं विचारलेलं आहे. ओके, आणि या 10 मार्काच्या ग्रामरमध्ये ऑलमोस्ट सगळं ग्रामर हे खूप सोपं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर वोकॅबलरी जी विचारलेली आहे ही वोकॅबलरी सुद्धा 10 मार्काची विचारली, म्हणजे तुम्हाला माहिती आहे की प्रश्न पत्रिका ही फक्त 25 मार्काची आहे. ओके, आणि त्याच्यामध्ये पॅसेज आहे तो 5 मार्काचा, पॅसेज हा तसा खूप सोपा आहे त्यामुळे याच्यामध्ये एखादा प्रश्न येऊ शकत नाही असं काही नाहीये. ओके, फक्त थोडस काय मुद्दा म्हणून लेंदी काढलेला आहे की मुलांचा जास्तीत जास्त वेळ जावा एवढाच फक्त फरक आहे, बाकी पॅसेज सोपा आहे. ग्रामरचे ऑलमोस्ट सगळे प्रश्न तुम्हाला येतील आणि आलेले पण असतील. वोकॅबलरी मध्ये मात्र एक प्रश्न कॅन्सल होण्याची शक्यता आहे कुठला तो आता मी दाखवणारच आहे तुम्हाला, आणि पॅसेज बाकी आहे तो बरोबर आहे. तर ह्या प्रश्नपत्रिकेचं हे जे स्वरूप आहे त्या स्वरूपानुसार आता आपण बघूया की ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय दिसतंय. ही जी आहे ती अर्थातच आयोगाच्या वेबसाईट वरून घेतलेली ए ची प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे इकडे ए ची प्रश्नपत्रिका आहे आणि त्याप्रमाणे इथे काय काय आयोगाने आन्सर की जी दिलेली आहे त्याच्यानुसार काय उत्तर येत आहे ती बघा. आता जसं विच वन ऑफ द फॉलोइंग इज अ करेक्ट ऑप्शन इन केस ऑफ द फॉलोइंग वर्ड फॉर्मेशन सबटरफ्यूज. सबटरफ्यूज या शब्दाबद्दल खालीलपैकी कुठलं बरोबर ऑप्शन आहे असं त्यांनी विचारलेलं आहे आणि याचं उत्तर जे आपल्याला मिळालेलं आहे आयोगाच्या त्याप्रमाणे आहे सप्टर इज अ प्रिफिक्स. ओके, सप्टर इज अ प्रिफिक्स हे उत्तर जरी आयोगाने दिलेलं असेल तरी सुद्धा माझ्या हिशोबाने हे कॅन्सल झालं पाहिजे. याचं कारण का तुम्हाला सांगतो की ठीक आहे सप्टर हा एक प्रिफिक्स आहे हे तर बरोबर आहे, पण फ्यूज जो आहे हा पण एक म्हणजे हा प्रिफिक्स आहे तसा हा एक सफिक्स पण आहे, त्यामुळे याच्यामध्ये हे पण येऊ शकतं, त्यामुळे हा प्रश्न मोस्टली कॅन्सल होईल असं मला वाटतंय. ओके बर, माहित नाही काय आहे त्या आयोगाच्या उत्तराप्रमाणे आपल्याला दिसेल काय नाही तर हेच तसंच्या तसंच राहील उत्तर, बाकी काय होणार नाही. ओके, तर अशा प्रकारे हा पहिला शब्द आहे. दुसरा बघूया, दुसऱ्या याच्यामध्ये दिले काय बघा, पॉइंट आउट द इनकरेक्ट स्टेटमेंट कुठले आहे या प्रश्नामध्ये. काही म्हणजे हा प्रश्न जसा आहे तसंच राहणार आहे, याच्यामध्ये काय काय चुका आहेत किंवा काय याचं ऍक्च्युअली उत्तर आहे इनकरेक्ट सेंटेन्स ते बघूया. जसं बघा शी मेड अ गुड स्पीच इन द फॅसिलिटेशन सेरेमनी, तर ऍक्च्युअली फॅसिलिटेशन सेरेमनी नकोय तो अर्थातच पाहिजे फेलिसिटेशन, म्हणजे याच्यामध्ये सत्कार होतात ना तो सेरेमनी पाहिजे. फॅसिलिटी म्हणजे तुम्हाला माहिती आहे सुविधा सुविधा, त्यामुळे तो सुविधाचा असा कुठला सेरेमनी नाही, त्यामुळे अर्थातच इनकरेक्ट स्टेटमेंट मध्ये ए येणार आहे. ए हे इनकरेक्ट स्टेटमेंट आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये बघा इथे ए नाही हे निघून जाणार आहे आणि हे पण निघून जाणार आहे. उरले आता दोन आहेत बरोबर, बी सी किंवा डी याच्यामध्ये आता आपल्याला बघायचंय. प्लीज डू नॉट बी अंडर द इल्युजन दॅट ऑल लाईफ इज प्लेजर, एकदम सोपं आहे पण समजायला, आणि इल्युजन म्हणजे भ्रम, त्यामुळे अर्थातच हे बरोबर आहे. त्यामुळे बी जे आहे ते इनकरेक्ट मध्ये येणार नाही आणि बी इनकरेक्ट मध्ये येणार नाही म्हणून हा पर्याय गायब होतो, त्यामुळे अर्थातच उत्तर येणार आहे दोन. ओके, त्यामुळे हे उत्तर जे आयोगाचं आहे हे बरोबर आहे हे असंच राहणार आहे. तिसरं आपण बघूया द शेडिंग ऑफ लिव्स, म्हणजे पानांचं गळणं आहे ऑन द पार्ट ऑफ प्लांट्स, प्लांट्सच्या बाजूनी विच ग्रो इन द ड्राय अँड अरिड एरिया इज अ मोड ऑफ अडॉप्शन. अडॉप्शन म्हणजे तुम्हाला माहिती दत्तक किंवा स्वीकारणं असं आहे, तर अर्थातच इथे पाहिजे अडॅप्शन. ओके, त्यामुळे अर्थातच हे चुकीचं आहे, त्यामुळे जे चुकीचे आहे ते आहेत आत्ताच्या प्रमाणे आपण जे बघितलं ते अर्थात आहे ए आणि त्याच्यानंतर हा सी, म्हणजे हा एक चुकीचा आहे आणि हा चुकीचा आहे. अर्थातच डी पण आहे तो पण चुकीचा आहे असं दिलेलं आहे. आता आपण डी मध्ये बघूया.
वन मस्ट मार्च ऑन टुवर्ड वन्स गोल, म्हणजे एकाच्या ध्येयाकडे जात असताना त्यांनी कसं त्याच्याकडे कूच केली पाहिजे, तर इन असेंडिंग ऑर्डर म्हणजे चढत्या क्रमामध्ये। माझ्या हिशोबाने हे बरोबर आहे, त्यामुळे अर्थातच हाही प्रश्न कॅन्सल झाला पाहिजे। ओके बघूया आता काय होणार आहे। त्यामुळे ह्याच्याप्रमाणे उत्तर जरी हे आलं आणि आयोगाने सुद्धा हे उत्तर दिलं असलं तरी सुद्धा हे डी हे बरोबर आहे, त्यामुळे हा प्रश्न मोस्टली कॅन्सल होईल। इकडे फक्त जर ए आणि सी असलं असतं तर मात्र हे चाललं असतं। बाकी आपण बघूया पुढे काय आयोगाचं उत्तर येते ते। जे उत्तर आहे ते मी फक्त नंतर इकडे टाकणार आहे। ओके त्याचं एक फक्त नोट टाकेन, ठीक आहे। पण बाकी काय आहे चूक आणि बरोबर हे तुम्हाला इथे समजत आहे, राईट। नेक्स्ट बघा, पॉइंट आउट द सेंटेन्सेस विच आर विदाउट एनी प्रिफिक्स ऑर सफिक्स। ही प्रश्नपत्रिका काढणाऱ्यांनीच अगोदरची प्रश्नपत्रिका काढलेली आहे, हे अगदी सरळ सरळ स्पष्ट होते। जाऊ दे चला आपण फक्त बघूया, पॉइंट आउट द सेंटेन्सेस विच आर विदाउट एनी प्रिफिक्स ऑर सफिक्स, म्हणजे प्रिफिक्स किंवा सफिक्स नसलेलं अशी कुठली कुठली वाक्य ह्याच्यामध्ये आहेत ती बघायचे। खूप सोप्या प्रकारचा प्रश्न आहे, त्यामुळे एकूणच इथे ग्रामर आणि वोकॅब्युलरी खूप सोप्या प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत। बघा, मॅन वुड लिव्ह इन अ केव्ह गुंफा इन द प्री हिस्टॉरी, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला प्रिफिक्स दिसते, इकडे आपल्याला विदाउट प्रिफिक्स बघायचं आहे। म्हणजे ए मध्ये प्रिफिक्स आहे, म्हणजे ए ज्याच्या ज्याच्या मध्ये आहे ते पर्याय येणार नाही। उत्तर मिळालं, समजतंय ना काय होतंय ते। म्हणजे बघा, आता फक्त हे जे आहे ह्याच्यामध्ये काय आहे, प्रिफिक्स आहे बरोबर ना, मग ह्याच्यामध्ये प्रिफिक्स म्हणून आपण काय केलं, हे पर्याय गायब करून टाकलेत, उरला फक्त हा एकच पर्याय। आता या सगळ्यांच्या मध्ये तुम्हाला दिसेल की म्हणजे सी सोडून याच्यामध्ये तुम्हाला दिसेल की बाबा याच्यामध्ये प्रिफिक्स नाही आहे। चला बघूया, यू शुड नॉट बिल्ड द मार्बल हाऊस ऑन द बँक ऑफ अ रिव्हर, कुठलंच काही नाहीये। कारण का बघा, क्रियापद आहे, नाऊन आहे, नाऊन आहे, नाऊन आहे, नाऊन आहे, खरंय, कुठेही काही नाहीये। त्यामुळे बी बघा विदाउट प्रिफिक्स आहे। तसंच आता डी पण दिसतंय, डीचं नंतर बघू, हे बघू इथे आपल्याला बघा हे दिसतंय प्रिफिक्स, त्यामुळे अर्थातच हे येणार नाही, म्हणून हे नाहीये। आता याच्यामध्ये बघा तुम्हाला काही दिसणार नाही, इट इज व्हेरी डिफिकल्ट, काहीही नाही याच्यामध्ये, फॉर अन ऑनेस्ट मॅन टू लिव्ह इन धिस आणि वर्ल्ड, कुठेही नाहीये, म्हणजे तर हे बरोबर आहे, राईट। चला पुढचं बघूया, पुढचा प्रश्न येतो बघा, चूज द बेस्ट ऑप्शन टू फिल इन द ब्लँक्स विथ द सेम वर्ड, म्हणजे एकच शब्दानी याच्यामध्ये अर्थातच आपल्याला काय करायचं आहे, फिल इन द ब्लँक्स भरायचं आहे, म्हणजे या दोघांच्या ठिकाणी एकच शब्द चालला पाहिजे। खूप सोपा प्रश्न आहे, बघा काय दिलंय, पहिलं वाक्य दिलंय हर पोएट्री हॅज अ ग्रेट डील ऑफ पॉलिटिकल, काय आहे म्हणजे तिच्या रागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पॉलिटिकल काय आहे, आणि दुसरं दिलंय ही हॅड टू बी, म्हणजे त्याला राहावं लागलं काय, डॅश विथ थर्ड प्लेस, तिसऱ्या जागेवरती त्याला डॅश राहावं लागलं, म्हणजे काय लागलं। चला प्रश्नांचे दिलेल्या पर्यायांचे अर्थ बघूया, लगेच समजेल। सगळ्यात महत्वाचं, हे दोन्ही जे आहेत ना हे व्हर्ब आहेत आणि व्हर्ब इथे येऊ शकत नाही, एवढं एकदा समजलं तर हे उरतात फक्त हे दोन। मग आता हा जो कंटेंट आहे, या कंटेंटचा अर्थ स्पर्धा करणं, स्पर्धा करणे असा आहे। तुम्हाला कॉन्टेस्टंट वगैरे जर माहीत असतील तर त्याच्यावर तुम्हाला समजेल, स्पर्धा करणे, भांडण करणे, खळं, अशा प्रकारे याचा अर्थ होतो। अर्थातच हा येणार नाहीये, त्यामुळे हा पर्याय तर अजिबात चालणार नाहीये। दुसरा जो कंटेंट आहे हा पण व्हर्ब आहे, याचा अर्थ समावेश असणे, समावेश करणे असा आहे। अर्थात हे पण क्रियापद आहे, त्यामुळे हाही चालणार नाही। आता उरले हे दोन, याच्यामध्ये जो कंटेंट आहे हा नेहमी अनेक वचनामध्ये ज्या वेळेला वापरला जातो त्यावेळी त्याचा अर्थ मजकूर असा असतो, मॅटर जो असतो ना एखाद्या गोष्टीमध्ये तो असतो। म्हणजे जसं मी म्हटलं, आय ऑलवेज रीड अ बुक विथ गुड कंटेंट्स, चांगला मजकूर असलेला असं आहे। नंतर टेबल ऑफ कंटेंट असतं बघा, अनुक्रमणिका जी असते तिथे पण तेच असतं, त्यावेळी अर्थातच हा जो आहे कंटेंट्स हा शब्द तो कदाचित इकडे चालेल पण इथे मात्र अजिबात चालणार नाहीये। म्हणजे दोन्ही ठिकाणी चालणारा जो शब्द आहे तो आहे कंटेंट, आणि हा कंटेंट आहे हा जसं ऍडजेक्टिव्ह आहे, व्हर्ब पण आहे तो आणि नाउन पण आहे, तसंच इथे आपल्यासाठी मात्र इकडे पण नाउन पाहिजे, इकडे पण नाउन पाहिजे, खरंय, आणि त्यावेळी त्याचा अर्थ समाधान असा असतो, खरंय, आणि अर्थातच क्रियापद म्हणून वापरलं तर समाधान करणे, समाधानी असणे असं, सॅटिस्फाईड असा थोडक्यात अर्थ आहे त्याचा। त्यामुळे अर्थात बघा, ग्रेट डील ऑफ पॉलिटिकल कंटेंट म्हणजे इथे नाउन म्हणून येणार आहे,
आणि इकडे तोच शब्द ऍब्जेक्टिव्ह म्हणून आहे. ही हॅड टू बी कंटेंट, खरं म्हणजे त्याला समाधानी राहावं लागलं. आणि त्याच्या काव्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात राजकीय समाधान आहे असा अर्थ आहे. अर्थात दोन्हीकडे चालू शकेल एवढं फक्त बघायचं, नाहीतर खरं म्हटलं तर या वाक्यामध्ये हे बरोबर वाटत नाही. चल ठीक आहे, तरी पण आपण बघूया पुढे काय होतंय. नेक्स्ट बघा, आयडेंटिफाय द ऍब्जेक्टिव्ह क्लॉज. खूप सोपं आहे बघा, तुम्हाला माहिती आहे की हे नाऊन आहे आणि नाऊनच्या नंतर इथे रिलेटिव्ह प्रोनाऊन दिसतंय, म्हणून हा पूर्ण विच हॅज ब्रोकन हँडल एवढा फक्त ऍब्जेक्टिव्ह क्लॉज येणार आहे. बाकी द अम्ब्रेला इज माइन हा मेन क्लॉज आहे. त्यामुळे इकडे विच हॅज नुसतं येणार नाही, ब्रोकन हँडल येणार नाही, हा पूर्ण विच हॅज ब्रोकन हँडल हा इथे बरोबर उत्तराचा येणार आहे. ओके, बाकी हा तर काही क्लॉज नाही, एवढं तुम्हालाही सहज समजलं. खूप सोप्या प्रकारे हे जे कोण पेपर सेट आहेत ते प्रश्न विचारत आहेत. नेक्स्ट बघा, फिल इन द ब्लँक्स इन द फॉलोइंग सेंटेन्स. आर डॅश डॅश रोझेस इन द गार्डन. खूप सोपं आहे, लगेच समजतं. आर देअर मच चालणार आहे का, कारण काही काउंटेबल आहे त्यामुळे हे चालणार नाही. आर दोज मच, मच तर चालणारच नाही त्यामुळे घ्यायचंच नाही आहे. ओके, पुढचं बघा, आर देअर एनी रोझेस इन द गार्डन, हे बरोबर आहे. आणि आरच्या नंतर व्हीस येऊ शकत नाही, एवढा तर कॉमन सेन्स आपल्याला आहे, त्यामुळे अर्थात पर्याय हाच फक्त उरतो. ओके, पुढचा प्रश्न बघा, दिस पॅसेंजर ट्रेन इज अबाउट टू लीव द स्टेशन. आपण बघितलेलं बघा, ज्या वेळेला आपण ग्रामर शिकलेलो आहे त्यावेळी तुम्हाला दिसेल की बी गोइंग टू, नंतर नुसतं बी आणि टू आणि बी अबाउट टू, हे सगळे काय आहे तर फ्युचर दर्शवत असतात, हे आपण बघितलेलं ऑलरेडी. त्यामुळे इथे बघा, दिस पॅसेंजर ट्रेन इज अबाउट टू लीव द स्टेशन, म्हणजे आता ही स्टेशन सोडण्याच्या बेतात आहेत, तयारीत आहे, त्यामुळे हा अर्थात फ्युचर आहे. कळतंय? ओके, दिस पॅसेंजर ट्रेन इज ऑन द पॉइंट ऑफ लिविंग द स्टेशन. अर्थातच ह्याचा पण अर्थ हा आणि हा ऑलमोस्ट सेम आहे, फक्त हे इकडे सहाय्यकारी क्रियापदांनी मध्ये एक प्रेपोजिशन वापरून लिहिलेलं आहे, तर इकडे फक्त नुसतंच प्रेपोजिशन वापरून एक पूर्ण फ्रेज घेतले ऑन द पॉइंट ऑफ लिव्हिंग, एवढं करून घेतलंय, बाकी अर्थ तोच राहिलेला आहे. गोइंग टू मध्ये आता सांगितलं तर तिघांमध्ये फ्युचर असतो, इथे तुम्हाला इज गोइंग टू दिसतंय, अर्थात हा फ्युचर आहे, अर्थ तोच आहे. दिस पॅसेंजर ट्रेन इज गोइंग टू लीव द स्टेशन, म्हणजेच ही स्टेशन सोडणार आहे, म्हणजे थोड्याच वेळात सोडणार आहे असं त्याचा पण अर्थ आहे. आणि दिस पॅसेंजर ट्रेन माइट लीव द स्टेशन सून, ज्या वेळेस ज्या अर्थी ते सून आहे त्या अर्थी हा पण माइट भविष्यकाळातली शक्यता दाखवत आहे. आणि हा भविष्यकाळातली शक्यता ज्यावेळी कमी दाखवायची असते त्यावेळी माइटचा उपयोग करायचा असतो. हे आपण हेल्पिंग वर्ड्स म्हणजे मॉडल आणि ऑक्झिलरीज ज्या आहेत त्याच्यामध्ये हे आपण शिकलेलं आहे. थोडक्यात या सगळ्यांमध्ये फ्युचर दिसतोय आणि हेच इकडे विचारले बघा. ऑल द अबो सेंटेन्सेस एक्सप्रेस द ऍक्शन इन द कुठल्या टेन्स मध्ये, सिम्पल प्रेझेंट टेन्स तर नाहीये, कंटिन्युअस होण्याचा संबंध नाही, परफेक्ट फ्युचर अजिबात नाही, तर आहे अर्थातच सिम्पल फ्युचर. ओके, खूप सोपा प्रश्न आहे. नेक्स्ट बघा, डॅश काय दिलंय, चूज द बेस्ट ऑप्शन टू फिल इन द ब्लँक्स. ओके, डॅश हिज आंट, ही हॅज सिक्स अदर फिमेल रिलेशन्स, म्हणजे त्याची आंट आणि त्याला अजून सहा अशा स्त्रिया त्याच्या रिलेटिव्ह आहेत. आणि आय डू लाईक टू बी डॅश द सी साईड, म्हणजे मला समुद्राच्या बाजूला असणं काय. सोपे दोन असलेले आहेत, लगेच समजतं. या व्यतिरिक्त आणखी, म्हणजे इथे बिसाइड्स आलं पाहिजे, ते बिसाइड्स फक्त इथे दिसतंय आणि फक्त हाच पर्याय येणार, कारण का या बिसाइडचा अर्थ तुम्हाला माहितीये बाजूला की जो इथे आला पाहिजे, त्यामुळे जे इथे दिसतंय, त्यामुळे इकडे बिसाइड्स आणि इकडे बिसाइड, पर्याय फक्त चार नंबर बरोबर आहे. ओके, चल नेक्स्ट बघूया. माय फादर वॉज अ व्हेरी गुड सोल्जर इन द इंडियन आर्मी. आता बघा, माय फादर वॉज अ व्हेरी गुड सोल्जर इन द इंडियन आर्मी. जर तुम्ही नीट बघितलं तर आम्ही तर तुम्हाला मी सुरुवातीपासून जे सतत शिकवलंय स्ट्रक्चर ऑफ सेंटेन्स मध्ये, की क्रियापदाला का, कधी, कोठे, कसा, किती, हे जर प्रश्न विचारले तर ऍडव्हर्ब फ्रेज किंवा ऍडव्हर्ब क्लॉज मिळत असतो. ओके, चला आता इकडे आपण बघूया की हे काय आहे. अर्थातच इकडे माझे वडील चांगले सैनिक होते, तरी वर्ब फ्रेज होते का, तर अजिबात नाही. ऍब्जेक्टिव्ह फ्रेज त्यामुळे नाही, कळतंय ना. बर, नाऊन फ्रेज होणार आहे का, तर अजिबात नाही, तर ही होणार आहे प्रेपोजिशनल फ्रेज, कारण का इन आणि त्याच्यानंतर आहे, खरं आहे. म्हणजे थोडक्यात मला सांगायचं काय, प्रेपोजिशनल फ्रेज आहे, तसं इथे पण प्रेपोजिशनल फ्रेज म्हणूनच ती आहे. ओके, नेक्स्ट, अ लेंचमन इज, अर्थात लेंचमन हा फेथफुल सपोर्टर असतो, विश्वासू असा एखाद्याचा जो समर्थक असतो त्याला
लेंचमन असं म्हणतात, बाकी स्ट्रॉंग एनिमी म्हणजे खूप मोठा शत्रू किंवा प्रबळ शत्रू नाही, टिमिड म्हणजे भित्रट, त्यामुळे हेही चालणार नाही आणि हा प्रामाणिक हे पण चालणार नाही. ओके, सोप्पा शब्द आहे तसा. नेक्स्ट बघा, विच ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स ऑर सेंटेन्सेस इज ऑर आर करेक्ट, कुठले बरोबर आहेत ते बघायचं आहे. हा जो आहे याच्याबद्दल मी तुम्हाला इव्हन पार्टिसिपल या प्रकरणामध्ये मी परत परत सतत सांगितलं होतं की हे नीट शिकून ठेवा, येईल येईल येईल. तसा हा तिसरा प्रश्न आहे. याच्या अगोदर जर तुम्ही बघितलं असेल तर याच्या अगोदर मी जी प्रश्नपत्रिका टाकलेली आहे स्टेनोची, ती स्टेनोची प्रश्नपत्रिका बघा, त्याच्यामध्ये पण ह्याच्यावरती प्रश्न येऊन गेलाय. ओके, त्यामुळे हा जो विशेष करून जो भाग आहे हा भाग नीट चांगला करून ठेवा, पार्टिसिपल फ्रेज आणि त्याच्यामधलं जे नॉमिनेटिव्ह ऍब्सॉल्यूट जी फ्रेज असते ती फ्रेज नीट करून ठेवा, खूप महत्वाची आहे. आणि याच्यावर पुढचे क्लॉजेस कसे होतात, कंडिशनल क्लॉजेस म्हणा किंवा टाइम क्लॉजेस म्हणा, हे कसे होतात हे तिकडे शिकवलेलं आहे मी, ते नीट बघा माझ्या द मास्टर की टू इंग्लिश ग्रामर या पुस्तकामध्ये पण मी ह्याचे सगळे प्रकार दिलेले आहेत. चला पहिले बघूया. तर याच्यामध्ये असतं काय ते बघा, विच ऑफ द फॉलोइंग सेंटेन्सेस करेक्ट आहेत ते आपल्याला बघायचं आहे. याच्यामध्ये हे जे सुरुवातीला जे असतं, हे जे असतं आणि हे जे आहे याला म्हणत होता नॉमिनेटिव्ह ऍब्सॉल्यूट. नॉमिनेटिव्ह ऍब्सॉल्यूट म्हणजे काय, तर ही जी पार्टिसिपलची फ्रेज असते याच्यामधला करता आणि ह्याच्यामधला करता हा पूर्णपणे भिन्न असतो. आणि जर असा भिन्न असेल तर इथला करता हा इथे असला पाहिजे, जर नसेल तर इथल्या प्रत्येक क्रियापदाचा म्हणजे हे क्रियापद आणि या क्रियापदाचा करता हा तिकडे असतो. पण तो असला आणि दिसला तरी तो तसा खरोखरच त्या क्रियापदांचा करता आहे का हेही समजणं खूप महत्वाचं असतं. जसं पहिलं बघा, गोईंग अप द हिल म्हणजे पर्वतावर चढल्यावर अँड ओल्ड टेम्पल वॉज सीन, पर्वतावर चढल्यावर एक जुनं मंदिर आहे ते दिसलं. आता मला फक्त एवढंच सांगा की ज्या अर्थी गोईंग अप द हिल आहे त्यावेळी कोण चढलंय ते इथे दिलेलं नाहीये, त्यामुळे नॉमिनेटेड ऍब्सॉल्यूटचा हा जो नियम तुम्हाला सांगितला की जर इथे करता दिला नसेल तर हा करता इथला असतो, आणि हा करता जर इथे असेल तर मंदिर कधी पर्वतावर चढतं का, नाही, म्हणजे हे वाक्य चूक आहे हे लक्षात ठेवा आणि आपल्याला करेक्ट मध्ये बघायचं आहे. त्यामुळे हे अर्थ वाक्य ज्या अर्थी चूक आहे त्या अर्थी अर्थात बघा, हे पण निघून जाणार आहे, हे पण निघून जाणार आहे इकडे, काय आता मला आठवत नाही पण टाईप व्हायचं राहिले. आपण असं घेऊया ओनली डी घेऊया, बस ओनली डी असं आपण घेऊया इथे तात्पुरतं. ओके, नंतर एंटरिंग द रूम आय फाउंड द लाईट क्वाईट डॅझलिंग, म्हणजेच रूम खोलीमध्ये शिरल्यानंतर मला आढळलं की ती जी लाईट होती तो खूप प्रखर प्रखर होती. अर्थातच आता बघा इथे दिलेला नाहीये पण इथे हा जो आय आहे ना हा इथे एकदम बरोबर बसतोय, म्हणजे मी खोलीत प्रवेश केल्यावर मला तो लाईट हा प्रकाश म्हणजे एकदम झगझगीत किंवा डोळ्याला दिपवणारा वाटला, त्यामुळे हे वाक्य बरोबर आहे. मग बी इथे बरोबर आहे, इकडे तर ऑलरेडी निघून गेलं इथं नाहीये, त्यामुळे उत्तर फक्त हेच येणार, कळतंय. बाकी सॉरी इथे म्हणजे सी वगैरे काहीतरी आपण घेऊया इकडे, कळतंय, सी देऊया. ओके, डीचा वाक्यच नाही. स्टँडिंग ऍट द गेट अ स्कॉर्पियन स्टंग हिम, याचा अर्थ परत आता इथे बघा, इकडे पण जर करता दिला नाही तर हाच करता इकडे येणार आहे, मग याचा अर्थ काय होतो बघा, विन म्हणजे स्टँडिंग ऍट द गेट अ स्कॉर्पियन स्टंग हिम म्हणजे ऍक्च्युली काय बघा, गेटवरती असताना त्याला म्हणजे गेटवरती उभा असताना त्याला विंचूने डंख मारला, मग गेटवरती उभा विंचू होता हा इथे दिसतोय, ऍक्च्युली उभा कोण होता हा होता. म्हणजे हे वाक्य कसं आलं पाहिजे माहितीये का, स्टँडिंग ऍट द गेट ही वॉज स्टंग बाय अ स्कॉर्पियन, असं जर असलं असतं ना तर हे वाक्य एकदम बरोबर असलं असतं, आणि तसं नाहीये. अर्थातच म्हणजे जी फक्त बरोबर वाक्य हेच आहे, हेही वाक्य चुकीचं आहे आणि हेही वाक्य चुकीचं आहे, समजतंय. अशा प्रकारे फक्त बी बरोबर आहे, त्यामुळे पर्याय तीन याच उत्तर येणार आहे, समजतंय. चला नेक्स्ट बघूया. व्हॉट टाइप ऑफ प्रोनाउन इज द अंडरलाइन वर्ड यूज इन द गिवन सेंटेन्स, खूप सोपा प्रश्न आहे बघा. यू विल हर्ट युअर सेल्फ, ज्या अर्थी या क्रियापदाची क्रिया याच्यावरती होते त्या अर्थी हे रिफ्लेक्सिव्ह आहे. ओके, मग आता बघा, डेमॉन्स्ट्रेटिव्ह अजिबात नाही, एम्फॅटिक त्याहून नाही, रिफ्लेक्सिव्ह आहे आणि डिस्ट्रीब्युटिव्ह नाही. ओके, पर्याय तीन याच उत्तर. खूप सोपे ग्रामरवरचे प्रश्न विचारलेले आहेत. ओके, चला पुढचं बघा.
point out the sentence that have antonyms. म्हणजे अशी कुठली सेंटेन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये अँटोनिम्स दिसतात, खरंय बघूया. अर्ली ऑर लेट म्हणजे ह्याचं हे अँटोनिम आहे, बरोबर ना. वन हॅज टू मीट वन्स डे म्हणजे लवकर किंवा उशिरा पण प्रत्येकाला स्वतःच्या मृत्यूला भेटावंच लागतं, म्हणजे प्रत्येकाला मृत्यू येतो थोडक्यात. थोडक्यात याच्यामध्ये अँटोनिम्स आहे, ए मध्ये अँटोनिम्स आहे, ए कुठं नाहीये, इथं नाहीये, इथं नाहीये, ओके. बाकी आता हे दोन बघायचे आपल्याला. A wise man knows that he is no better than fool. बघा इकडे wise दिसतंय आणि इकडे fool दिसतंय, कळतंय. म्हणजे B मध्ये सुद्धा आपल्याला antonym दिसतंय. मग B इथे पण आहे, इकडे असला तर इथे A नाहीये, त्यामुळे आता बघायचं आपल्याला हे आणि हे यांच्यामधलं कुठलं बरोबर आहे. ओके, they were drenched in the rain from top to bottom. इथे पण टॉप आणि बॉटम हे अर्थातच काय आहेत, अँटोनिम्स आहेत. म्हणजे थोडक्यात तीन नंबरचा पण येणार आहे. म्हणजे आता पुढचा उरला, अ सेंट हॅज हिज पास्ट अँड सिनर हिज फ्युचर. इथे पण आपल्याला दोन्हीकडे खरंय का, ज्या म्हणजे या चारही याच्यामध्ये आहे, म्हणजे पर्याय चार याच उत्तर येणार आहे, राईट. द वर्ड विवो हॅज अ लॅटिन रूट, आहे लॅटिन रूट आहे त्याचा. द मिनिंग ऑफ वर्ड विवो इज काय, हा बघा शब्द कदाचित तुम्हाला माहिती नसेल, पण जर तुम्ही टेन्सेसचा नीट अभ्यास केला असेल तर त्याच्यामध्ये बघा विविड नॅरेटिव्ह असं मी तुम्हाला पाठ करायला सांगितलं होतं आणि त्याच्यामधलाच हा शब्द आहे, खरं आहे. म्हणजे समोर ज्या वेळेला एखादी घटनाक्रम चालू असतो त्यावेळेला त्याचं जे काही कॉमेंट्री वगैरे करायची असते किंवा जे काही नॅरेशन करायचं असतं त्याला विविड नॅरेटिव्ह असं म्हणतात, असं मी त्यावेळेस सांगितलेलं आहे. म्हणजेच ह्या जेवढ्या याच्यावरनं तुम्हाला फक्त याचा अर्थ समजू शकतो की हाच फक्त याचा अर्थ आहे. द बेस्ट फाईन नाही, हे शांत अजिबात नाही, आणि लांब आणि मजबूत हे पण नाही, कळतंय. पुढचं बघूया, चूज द करेक्ट सेंटेन्सेस अकॉर्डिंग टू यूज किंवा अकॉर्डिंग टू अब्सेन्स ऑफ आर्टिकल. म्हणजे आर्टिकल कुठे आहे नाही त्याप्रमाणे आता आपल्याला बघायचं की पाहिजे का नको वगैरे अशा प्रकारे. म्हणजे तिथे त्या ह्याच्यामध्ये आर्टिकलचा उपयोग बरोबर आहे का, नसेल तर कुठलं ते वगैरे आपल्याला बघायचं आहे. ओके, करेक्ट सेंटेन्स कुठले आहेत मग याच्यामध्ये आर्टिकल्स प्रमाणे. आय वॉज टायर्ड ऑफ लाईफ, एकदम बरोबर आहे, कारण का लाईफ हे जनरल सेन्समध्ये आहे. त्यामुळे ए नंबरचं वाक्य बरोबर आहे. मग ए नंबरचं वाक्य इथे पण दिसतंय, इथे पण दिसतंय, इथे नाही आहे, इथे दिसतंय. ओके, द बोथ द अँक्शियस पॅरेंट सॅट अप हाफ द नाईट, हे एकदम चुकीचं आहे. कारण का बघा, मी तुम्हाला ज्यावेळी ऍब्जेक्टिव्ह शिकवलं त्यावेळी हा नियम खास करून शिकवला होता की बोथ आणि ऑल यांच्यानंतर नेहमी द असतंच आणि मगच काय असेल ते प्लुरल नाउन असतं, असा नियम तुम्हाला शिकवलाय बघा. त्यामुळे इथे बघा काय केलंय त्यांनी, या बोथच्या नंतर द दिलंय पण इथे द घ्यायची गरज नाही ना. त्यामुळे हे जर नुसतं असं वाक्य असतं ना, बोथ द अँक्शियस पॅरेंट्स सॅट अप हाफ द नाईट, तर ते बरोबर आलं असतं. थोडक्यात बी नंबरचं वाक्य चुकीचं आहे, म्हणून हे पण चालणार नाही आणि हे पण चालणार नाही. उत्तर आलं सी वाचायची गरज नाही, तरी पण वाचूया आपण, बघूया, समजून घेऊया. दिस फोटोग्राफ इज द बेस्ट ऑफ द टू, हे चुकीचं आहे. कारण का ऑफ द टू फ्रेज असेल त्या तिकडे अर्थातच फक्त बेटर येत असतं, राईट. त्यामुळे फक्त ए आणि सी बरोबर आहे आणि ते आपल्याला, सॉरी, ए फक्त ए बरोबर आहे, बी आणि सी चुकीचं आहे, राईट. चला नेक्स्ट बघा काय दिसतंय. बघा चार एबीसीडी मध्ये काही वाक्य दिलेले आहेत. नो पेन नो गेन म्हणजेच कष्टाविना फळ नाही. लव्ह इज ब्लाइंड, प्रेम हे आंधळं असतं. सायलेन्स इज गोल्डन, शांतता हेच सोनं. प्राईड कम्स बिफोर अ फॉल म्हणजे अपयशाच्या पूर्वी अभिमान असतो, म्हणजे त्याच्यामुळे अपयश येत असतं. द स्टेटमेंट्स आर द एक्झाम्पल्स ऑफ, ही कसली एक्झाम्पल्स आहेत, क्लॉजेस आहेत का, अर्थात सिम्पल सेंटेन्सेस आहेत. हे सिम्पल आहे, हे सिम्पल आहे, हे सिम्पल आहे, हे सिम्पल आहे, बरोबर आहे. त्यामुळे क्लॉजेस येणार नाही आहेत. नुसत्या फ्रेजेस आहेत का, नाही. फ्रेजेस म्हटलं दोन तीन शब्द असतात पण ते अर्थपूर्ण वाक्य नसतात, ते अर्थपूर्ण वाक्य त्यामुळे हे चालणार नाही. ऍब्जेक्टिव्ह पण नाहीत, म्हणजे अर्थातच त्या म्हणी आहेत आणि एवढं तर आपल्याला सहज समजतं. ओके, चला. पॉइंट आउट द सेंटेन्स दॅट हॅज द प्रेपोजिशन ऑफ टाइम, म्हणजे अशी हे बघायचे तुम्हाला की ज्याच्यामध्ये प्रेपोजिशन ऑफ टाइम वापरलेलं आहे. चला, ड्यू टू कोरोना पॅन्डेमिक लाईफ, म्हणजेच कोरोनामुळे, मुळे आहे
ओके याच्यानंतर हा म्हणजे हे पॅन्डेमिक लाईफ दिसू दे पण कोरोना हे नाव नाही ना. ओके आणि जे एका रोगाचं पॅन्डेमिकचं नाव दाखवत आहे त्यामुळे हा अर्थातच टाइम दाखवणारा प्रिपोजिशन नाहीये. कळलं? कारण काही प्रिपोजिशन ऍक्च्युली हे आहे पूर्ण. कळलं? नुसतं टू हे इथे प्रिपोजिशन नाही, त्यांनी फक्त मुद्दामून खाली आपल्याला एक अंडरलाईन करून फसवलेलं आहे. ओके मग पॅन्डेमिक कोरोनामुळे पॅन्डेमिक लाईफ एव्हरीवर इज कन्स्ट्रेन अशा प्रकारे मर्यादित झालं होतं की सो वी डू नॉट नो वेअर इट इज लिडिंग अस टू, की ते आपल्याला पुढे कुठे घेऊन जाईल. म्हणजे इथे दिशा दर्शवणार आहे आणि इकडे काहीच नाही आहे तसं. ओके नंतर आय हॅव नॉट सीन माय यंगर ब्रदर फॉर मच, इथे मात्र काय दर्शवण्यासाठी वापरले त्यामुळे फक्त हेच वाक्य बरोबर आहे, कुठची वाक्य वाचायची अजिबात गरज नाही. कारण का तुम्हाला माहिती आहे फॉर ए प्रिपोजिशन काल दर्शवण्यासाठी वापरलं जातं. आता आपण बघूया बीइंग इन अ हरी, ज्या अर्थी हरी म्हणजे घाई आहे पण घाई आहे नाऊन आहे, ऍबस्ट्रॅक्ट नाऊन आहे, तिथे काळ दिसत नाहीये त्यामुळे अर्थातच इन प्रिपोजिशन टाइम साठी नाहीये. येस्टरडे आय अटेंडेड अ लेक्चर ऑन श्री अरविंदो, अर्थातच इथे ऑन दिसल्यानंतर इथं पुढे काय आहे त्या विषय आहे म्हणून दिलेला आहे तो. कळलं का? दिवस म्हणून दिलेला नाही, फक्त आपल्याला इकडे हे देऊन त्यांनी फसवलेलं आहे. कळतंय? थोडक्यात हे पण नाहीये आणि पर्याय दोन ह्याच उत्तर आहे. नेक्स्ट बघा चूज द करेक्ट सेंटेन्सेस, एकदम करेक्ट सेंटेन्सेस कुठले आहेत ते बघायचे आपल्याला. चला पहिले बघूया बलराज मदर ऑलवेज सर्व्स अँड एक्सलंट डिनर, इथे म्हणजे थोडक्यात आपल्याला हा जो ऑलवेज शब्द आहे त्याची जागा बघायची आहे जी नेहमी वर्कच्या पूर्वी असते त्यामुळे ए हे बरोबर आहे, करेक्ट आहे. ए बरोबर आहे म्हणजे इथे येऊ शकतं, इथे येऊ शकतं, इथे येऊ शकतं, इथे येऊ शकतं. ओके पुढचं बघूया डू यू गो ऑफ ऑन फिशिंग, एकदम चूक आहे. कारण का हे कुठं पाहिजे? क्रियापदाच्या पूर्वी पाहिजे म्हणजे डू यू ऑफन गो फिशिंग असं पाहिजे त्यामुळे हे चूक आहे. म्हणजे बी जिथे जिथे आहे ते पर्याय गायब झाले, हा नाही चालणार, हा पण नाही चालणार आणि हा तर नुसता एकच आहे. अजून आपल्याला पुढचं बघायचंय त्यामुळे सीज बघितल्यावर आपल्याला दोन मधलं क्लिअर होणार आहे कुठलं आहे ते. ही इज ग्रम्बलिंग ऑलवेज, चूकच आहे त्यामुळे हा पण पर्याय चूक आहे म्हणजे हे पण निघून जाणार म्हणजे फक्त ए फक्त बरोबर येणार. का? ऑलवेज इथे आलं पाहिजे. ही इज ऑलवेज ग्रम्बलिंग, कळतंय? अबाउट हिज इल लक, बरोबर आहे. आता तुम्हाला हे दिसेल बघा की इथे ऑलवेज आहे आणि तरी सुद्धा इथे सिम्पल प्रेझेंट नाही आणि इकडे ऑलवेज आहे तरी पण सिम्पल प्रेझेंट आहे. खरंय बघा टेन्सेस मधलं मुद्दामून मी आता परत सांगतोय पुन्हा एकदा तुम्ही हे प्रकरण बघून घ्या. टेन्सेस मध्ये आपल्या लेक्चर मध्ये मी कंटिन्युअस प्रेझेंट मध्ये तुम्हाला हे एक सांगितले बघा ऑब्स्टिनेट हॅबिट किंवा परसिस्टंट हॅबिट ह्याच्याबद्दल मी तुम्हाला काही सांगितलेलं आहे तर हे मुद्दामून बघून ठेवा. कारण का पुढच्या वेळेला कदाचित काय येईल ते तुम्हाला मी चुणूक देतो. ही इज ऑलवेज ग्रम्बलिंग अबाउट हिज हिल लक असं पण येईल आणि दुसरं वाक्य देईल असं देतील. काय माहितीये का? ही ऑलवेज ग्रम्बल्स आणि काय अबाउट हिज हिल लक, अबाउट हिज हिल लक म्हणजे असं वाक्य देतील. याला बी देतील आणि हा जे वाक्य आहे याला ए देतील आणि हे ऑलवेज बरोबर ठेवतील आणि तुम्हाला विचारतील कुठलं वाक्य बरोबर आहे. तुम्ही ऑलवेज म्हटल्यानंतर सिम्पल प्रेझेंट द्याल आणि चुकाल किंवा दोन्ही वाक्य बरोबर किंवा एकच वाक्य बरोबर वगैरे जे देतात ना त्या प्रकारचा प्रश्न याच्यावरती येईल. त्यावेळेला लक्षात ठेवा की ही ज्या वेळेला हॅबिट असते परसिस्टंट किंवा ऑब्स्टिनेट हॅबिट असते त्या तिकडे फक्त कंटिन्युअस प्रेझेंट ऑलवेज घेऊन वापरलं जात असतं. म्हणजे ते ऑलवेज आहे, कंटिन्युअली आहे, अशा प्रकारचे हे ऍडव्हर्ब्स मुद्दामून तिथे वापरले जात असतात जेणेकरून ही ऑब्स्टिनेट हॅबिट जी आहे ही ऑब्स्टिनेट किंवा परसिस्टंट हॅबिट ही त्याच्यामध्ये दिसते. ओके चूज द वर्ड दॅट मीन्स अन एक्स्ट्रीम फिअर ऑफ बीइंग इन अ स्मॉल कन्फाइंड प्लेस, छोट्या अरुंद जागेमध्ये असलेली अरुंद मध्ये असण्याची खूप प्रचंड भीती असते त्यासाठी कुठला याच्यामध्ये वर्ड आहे तो बघूया. खूप सोपा आहे, साईड दिसतंय तुम्हाला त्या अर्थी हत्या आहे त्यामुळे काही फिअर नाही आहे त्यामुळे तुम्हाला असंही समजेल मनुष्य हत्या आहे त्यामुळे अर्थात हे चालणार नाहीये. बाकी या सगळीकडे फोबिया दिलाय, इकडे जर तुम्ही बघितलं झेनोफोबिया तर अर्थातच परकीय
वस्तू असू दे नाहीतर व्यक्ती असू दे, कारण यांच्याबद्दल म्हणजे जी गोष्ट आपल्याला माहिती नाही त्याच्याबद्दल किंवा त्या व्यक्तीबद्दल असलेली भीती म्हणून आहे, अर्थात हे चालणार नाहीये. क्लॉस्ट्रोफोबिया हे क्लॉस्ट्रोफोबिया हे याच्यासाठी सगळ्यात व्यवस्थित म्हणजे बरोबर शब्द आहे. तुम्हाला क्लोज म्हणजे बंद हे माहिती आहे, याच्यावरून हे लक्षात ठेवणं तुम्हाला खूप सोपं जाईल. याच्याही अगोदर एका पेपरमध्ये हा शब्द येऊन गेला होता, त्यामुळे तसंही सोपं आहे. क्लॉस्ट्रोफोबिया हायड्रो हे पाण्याशी संबंधित असतं, म्हणजे पाण्याबद्दलची भीती आहे, त्यामुळे अर्थातच खूप सोप्या प्रकारचे हा पेपर सेटर आपल्याला एकदम उदार आहे आणि तो मार्क आपल्याला प्रत्येकाने घ्यावं हेच नेहमी सांगतोय. ओके चल नेक्स्ट बघूया, फिल इन द ब्लँक्स. ओके थोडासा कन्फ्यूज करणारा मी जो म्हटलं ना तो प्रश्न आहे तो हाच आहे, पण ह्याच्यामध्ये इथे ना व्हर्बल फ्रेजेस नाही विचारलेले आहेत, फक्त त्यांनी कमच्या पुढे मुद्दामून प्रेपोजिशन टाकून दिलेलं आहे, बाकी काही नाही. आणि ह्याच प्रकारचा प्रश्न अजून एकदा विचारलेला आहे, ते बघूया आपण. बघा, द नॉईज डॅश अस फ्रॉम ऑल साइड, म्हणजे सगळ्या बाजूने आमच्या कानावरती आवाज पडत होते. अर्थात इथे बघा की ह्याच्यासाठी ऍक्च्युली येणार आहे काय, द नॉईज इथे केम टू अस पण चाललं असतं, पण याने दिले फक्त केम ऍट अस, त्यामुळे अर्थातच केम ऍट अस, कारण काय भूतकाळातली क्रिया आहे, त्यामुळे इथे केम ऍट कुठे कुठे बघा, इथे पण आहे, इथे पण आहे, इथे नाहीये आणि इथे नाहीये, कळलं, म्हणजे त्या दोन याच्यामध्ये नाहीये. मग आता या दोघांबद्दल आपल्याला बघायचं आहे. द केस डॅश द कोर्ट नेक्स्ट वीक, पुढच्या आठवड्यात ही केस कोर्टापुढे काय अर्थात येते, कारण का ज्या वेळेला 100% शुअर असतो त्या तिकडे सिम्पल प्लेन वापरतात, त्यामुळे इकडे कम्स बिफोर दोन्हीकडे आहे, त्यामुळे हे इथपर्यंत दोन्ही बरोबर आहे. आता पुढचं बघूया, आणि ह्याच्यामध्ये फक्त एक आहे की व्हर्बल फ्रेज आहे आणि कम बाय ऍट पाहिजे का कम बाय पाहिजे एवढं फक्त समजलं पाहिजे, कळतंय. कम म्हणजे केम बाय, मग इथे अर्थातच हे येणार नाहीये, फक्त हे येणार आहे केम बाय, कारण पर्याय दोन बरोबर येणार आहे. केम बाय किंवा कम बाय आपण म्हणूया, कम बाय याचा अर्थ काय की टू पे अ ब्रीफ विजिट, म्हणजे समजा मी इथून स्टेशनवरती चाललोय, स्टेशनवर जाता जाता तिकडे एक माझ्या मित्राचं घर आहे, त्याला मी व्हिजिट देतोय थोडक्यात आणि पुढे जातोय, तर त्याला म्हणतात कम बाय. बाय माहिती तुम्हाला जवळ, म्हणजे तो माझ्या घरात जवळ आला म्हणजेच मला भेट देऊन मग गेला, अशा अर्थाने ते लक्षात ठेवा. त्यामुळे इकडे फक्त केम बाय येणार आहे, त्यामुळे अर्थातच पर्याय दोन हे याच उत्तर आहे. ओके चल नेक्स्ट बघूया, इथून पुढे जे आहेत ते सगळे पॅसेजवरचे प्रश्न आहेत. पॅसेज खूप सोपा आहे, पॅसेज मी समजावून वेळ घालवत नाहीये, तुम्ही तुमचा सोडवा, तुम्हाला समजेल. ओके